तर नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा बाळगतो. एक मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करू शकतो. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर तुम्ही आमचे डेली ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल कालचा ब्लॉग आला नव्हता. तर का आला नव्हता हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्या अगोदर जातो आहे आम्ही जेवायला. तर आज आई आणि नाही आहेत घरी, आई आणि गेलीत मामाकडे, तर घरी आहोत मी आणि बहीण. तर जेवण गरम करण्याची जबाबदारी दिली माझ्यावर. तर भेटूया जेवताना, बघूया जेवणात काय. चला तर जेवण गरम झालेलं, आम्ही बसलोय जेवायला. तर जेवणात आहे भात आणि चिकन. तर आई आणि आज घरी नाहीत जसं की मी बोललोय. तर भाकरी वगैरे काय नाही, आज फक्त भात आणि चिकन. तर भेटूया जेवण झाल्यानंतर. तर कसे काय मंडळी, जेवण वगैरे झालेलं आहे. मी आलो आमच्या खालच्या घराकडे, जिकडे मी नेहमी बसलेलो असतो. तुम्ही जर माझे मागचे ब्लॉग बघितले असतील तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल मी आमच्या खालच्या घराकडे बसलेलो असतो. खाली का बोलतो तर जरा उतार आहे आणि आमचं नवीन घर जे आहे ते वरती आहे, त्याच्यामुळे मी बोलतो खालच्या घराकडे. आणि हे जे घर आहे ते आमचं देवघर आहे, जिकडे आमचा गणपती असतो, जे जुनं घर बोलतात ते आहे. तर काही कारणास्तव आम्ही लहानाची मोठे इकडेच झालो, पण काही कारणास्तव आम्ही आता तिकडे राहायला गेलो आहे. घरगुती प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतात. तर जाऊन दे, ते काही इम्पॉर्टंट नाही, मी कधीतरी नंतर सांगेन. आणि तुम्ही बघितलंच असेल आम्ही सध्या तिकडे राहतो आहे. बाकीचे डेली ब्लॉग जे सकाळचे वगैरे शूट होतात ते तिकडेच होतात, पण इकडे सवय झाली त्याच्यामुळे इकडे जरा जास्त मन लागतं. हल्लीच आम्ही तिकडे राहायला गेलो आहे. तर अजून त्या घराचं काम वगैरे खूप बाकी आहे, प्लास्टर वगैरे रूम व्हायचे आहेत. तर 1-2 रूम आहेत ते प्लास्टर झाले आहेत, कारण आम्ही पहिले तिकडे राहायचो नाही. तिकडे जे कॉलेज आहे आमच्याजवळ हॉर्टिकल्चर म्हणून, तिकडे जी मुलं होती ती आमच्याकडे भाड्याने राहायची. मग तेवढंच काम केलं आणि ठेवलं. म्हटलं कधी काय प्रॉब्लेम झाला तर आम्ही तिकडे राहायला जाऊ शकतो, म्हणून आईने वगैरे तेव्हा प्लॅन करून ते घर बांधून ठेवलं आहे. तर तिकडे असतो. तर जाऊन दे, हे काही इम्पॉर्टंट नाही. सहज बोललो, काय डेली बोलत असतो ना खालच्या घराकडे आहे खालच्या घराकडे आहे म्हणून. तर काल ब्लॉग का आला नव्हता, तर ब्लॉग अशामुळे आला नव्हता की काल माझ्या आजोबांची तब्येत ठीक नव्हती. तर त्यांना घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि जवळजवळ तिकडे आम्हाला संध्याकाळी 7 वाजले. तर आई वगैरे म्हणजे मी त्यांना सोडायला गेलो, थोडा वेळ थांबलो, नंतर आलो कारण त्यांना उशीर होणार होता. ते रिक्षाने आले मग संध्याकाळी. तर आणि आता मग अशी बोललो की आई आणि नाही आहेत घरी, मामाकडे गेले, ते तिकडेच गेलेत औषध वगैरे त्यांना द्यायला. ते जेवूनच तिकडनं येतील इकडे. आणि आतापासून डेली ब्लॉग येतीलच आपले, काय फॅमिली ब्लॉग, डेली आपल्या रुटीन लाईफबद्दलच ब्लॉग असतात. आणि मी काय कोण स्टार नाही, एक सामान्य मुलगा आहे. बस एक आवड आहे व्हिडिओ बनवायची, एडिटिंग वगैरे करायची. तुम्ही जर पहिले थोडे व्हिडिओ बघितले असतील चॅनलवरचे, ते एडिट वगैरेचे आहेत. पण सर्व जे करतो आहे ते मोबाईलवरनंच करतो आहे, कुठचा लॅपटॉप कॉम्प्युटर वगैरे काय नाही माझ्याकडे. बस ही सुरुवात आहे, एक आवड म्हणून बनवायची व्हिडिओ बनवतो आहे. तर नक्कीच तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा बाळगतो. एक मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करू शकतो. बरेच प्रयत्न केला सुरुवातीला व्हिडिओ हिंदीमध्ये बनवायचे, मग समजलं हिंदीमध्ये कशाला, आपली मराठी भाषा आहे, मालवणी आहे, पण मराठीतच बनवूया. आणि असा काय मोठा स्टार व्हायची काही इच्छा नाही, बस काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहे. लोकांकडनं कमेंट येतात चांगल्या चांगल्या, बनवत राहा व्हिडिओ, बस बनवत राहायचे. लोकांना आवडतं ना, तुमचं एंटरटेनमेंट करायचं, बस एवढंच. आणि काय सध्या टाईम आहे, कॉलेजचा रिझल्ट वगैरे नुकताच लागलेला आहे. तर बघूया आता पुढे ॲडमिशनचं वगैरे, रिझल्ट अजून हातात आलेला नाही, कामाचं वगैरे बघू. तर आय होप तुम्हाला आमचे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक करा न विसरता. आणि व्ह्यूज येत आहेत, हळूहळू येतील, मला आशा आहे तुम्ही नक्कीच पुढे न्याल. कारण मेहनत करणाऱ्याला कधीच अपयश येत नाही, मेहनत करत राहायची, मग यश एक दिवस नक्कीच मिळेल. आणि जळायचं नाही दुसऱ्यावर, बरोबरी करण्याचा प्रयत्न करायचा, जळायचं नाही दुसऱ्यावर, यश नक्कीच मिळेल. कारण मला माहिती आहे ना, मी एक क्रिकेटर आहे, त्याच्यामुळे मी मागे जेव्हा खेळायचो तेव्हा कुठपर्यंत होतो आणि प्रॅक्टिस करून करून आता कुठपर्यंत आलो आहे. त्याच्यामुळे यशाला वेळ लागतोच, त्याचा अनुभव आहेच मला. फक्त तुम्ही सपोर्ट करत राहा. तर बघूया आई आणि आल्यावर आजोबांची तब्येत वगैरे कशी आहे. तर भेटूया आई आल्यानंतर. मी आलो पुन्हा आमच्या वरच्या घराकडे. तर आई आणि मामाकडे जाऊन आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. आम्ही सगळे बसलोय आता नुकतेच. आम्ही आत्ताच आलोय जाऊन तिकडे माझ्या आईकडे, तुळसली गुडक्याची वाडी येते. तर आता बाबांची तब्येत ठीक आहे, तर आता गोळ्या दिल्यात त्यांना. आणि परत एक मी बॉटल स्टोन साठीची बॉटल नेऊन दिली त्यांना. ते म्हटलं आता 8 दिवस चालू करून बघूया. तर डॉक्टर 5 दिवसाच्या गोळ्या दिल्यात. ते बोलले काय 10 दिवस एक बघूया, नाही तर मग ऑपरेशन करायचं स्टोनचं. आणि परत त्यांना हर्निया पण आहे, हर्नियाचा प्रॉब्लेम आहे. परत पित्ताचे खडे पण ते आहेत. तर त्या तिघांचं पण ऑपरेशन सांगितलंय, पण ते टप्प्याटप्प्याने एक एक करायचंय. तर आता बघूया. मोठी गोष्ट म्हणजे मामा इकडे राहायला नसतो, मामा असतो मुंबईला आणि ते दोघंच असतात. पण आम्ही जरा त्यांच्या घरापासून जवळ आहोत म्हणून आम्ही लगेच जाऊ शकतो, काय झालं वगैरे असेल तर बघायला त्यांना. तर बघूया, आता 10 दिवसांचा टाइम दिलाय, त्याच्यानंतर काय तो योग्य उपचार करायला मिळेल.
तर बघूया आता आलोय तर. तिकडनं परत आज 2 फणस घेऊन आलोय. आणि आज पण 2 फणस घेऊन आलेले आहेत. बघूया आता फणस थोड्या वेळाने फोडतील. तर आपण आता मला वाटतं आता चाय करा. तर आईला चाय करायला सांगतो. बघूया भेटूया थोड्या वेळानंतर. तर कसे काय मंडळी, आंघोळ वगैरे झालेली आहे. मी आता मस्तपैकी बसलेलो आहे. आंघोळ उशिरा करण्याचं कारण असं आहे की आम्ही सध्या कुठे जात नाही, कामाला वगैरे जात नाही, त्याच्यामुळे घरीच सध्या. त्यामुळे आंघोळ उशिरा. आणि कोकणातले बहुतांशी लोक आता शेती वगैरेची कामं चालू आहे, त्याच्यामुळे उशिराच आंघोळ करतात. आणि पप्पा पण कामावरनं उशिरा येतात, त्याच्यामध्ये आल्यावरच आंघोळ करतात. मग पाणी काय एकदाच आम्ही तापवतो, त्याच्यामुळे उशिराच आंघोळ. फक्त कुठे जायचं असला तरच लवकर उठायचं आणि आंघोळ करायची. तर जे मागाशी मी बोललो तुम्हाला, फणस आणला होता, तर आईने फणस फोडलेला आहे. तर आई बसून फणस खाते, मी पण जातो फणस खायला. आता दाखवणार नाही कसा फोडला आहे, कारण मागच्या वेळी ब्लॉग अपलोड केलेला आहे, तो ब्लॉग जाऊन नक्की बघा. कसा फणस फोडायचा वगैरे सर्व दाखवलेलं आहे. तर आई बसून घरे खात आहे, तर मी पण जातोय घरे खायला. थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे या वर्षाचे घरे शेवटचे, या वर्षाचे शेवटचे घरे आहे ते बघू शकता. आता पुढच्या वर्षाशिवाय घरे भेटणार नाही. पुढच्या वर्षाशिवाय मिळणार नाही. बाहेर पाऊस चालू आहे, भेटतायत तोपर्यंत आराम भेटतायत तोपर्यंत खाऊन घ्यायचे मस्तपैकी. तर हा रूम आणि तिकडच्या साईडला एक रूम आहे, ते 2च रूम प्लास्टर केलेले आहेत आमचे, जसं की मी बोललो होतो. कारण आम्ही इकडे जास्त राहायचो नाही, जसं की बोललो मी, भाडोत्री राहायचे इथे. तर आता हळूहळू करणार जसं होणार तसं, कारण सध्या कॉलेज वगैरे चालू आहे, सर्वांचा खर्च वगैरे, त्यामुळे हळूहळू करणार काम मस्तपैकी. आणि ब्लॉग रेग्युलर असतील आपले, ते का तुम्हाला सांगायला नको, मगाशी मी बोललोय. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आताच सांगतोय, कारण आजचा ब्लॉग उद्या अपलोड होणार आहे. तर उद्याचा असेल तर तो परवा होणार, कारण रेंजमुळे मला लगेच ब्लॉग अपलोड करायला मिळत नाहीत. तर आई तुम्हाला काहीतरी सांगेल नंतर, बघूया 2 शब्द काय सांगणार आहे ती तुम्ही ऐकून घ्या मग. तर भेटूया नंतर. नमस्कार. उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मला एक माझ्या आईची गोष्ट सांगायची आहे, कारण आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हापासून सगळ्यात महत्त्वाचा पहिला गुरु म्हणजे आपली आई. तर माझ्या आईची एक गोष्ट सांगते, कारण कसं असतं, आई शिकू दे किंवा अडाणी असू दे, पण आईसारखा गुरु कुठेच नाही. तर आम्ही लहान असताना माझी आई काय करायची, आम्हाला झोपताना सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, कारण ती गोष्ट पुस्तकातली नसायची, जी तिची काल्पनिक असायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला ते सांगायची रोज, पाढे बोला पाढे बोला. तिला ते समजायचं नाही आम्ही काय बोलतोय, पण जेव्हा आम्ही अडकायचो तेव्हा ती बोलायची, काय नाही तुम्ही चुकताय, परत म्हणा. असं करत करत ती झोपेपर्यंत आम्ही 5 भावंड आमच्याकडनं सगळे पाढे पाठ करून घ्यायचे. आणि म्हणून मला एकच सांगायचं काय, आईबद्दल, आई जरी अडाणी असली तर तिच्याबद्दल कधी लाज बाळगू नका, कारण तिच्यासारखा गुरु कुठेच नाही. आणि ती जे शिकवते ते कुठच्या शाळेत आपल्याला कुठचा शिक्षक किंवा काय तिथे ते शिकवलं पण जात नसेल कदाचित, आणि शिकवणार पण नाही कोणी. धन्यवाद. तर जेवण वगैरे झालेलं आहे, लावलेलं आहे कूलर, मस्त झोप येते. जाऊन व्हिडिओ वगैरे एडिट करायचा आहे. तर आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.